प्रीवियस लेक्चर वी हैव सीन व्हाट इज मीन बाय एनर्जी. एनर्जी इज डिफाइंड एज कैपेसिटी टू डू वर्क. व्हाट आर द एप्लीकेशंस एप्लीकेशंस ऑफ एनर्जी? हेयर ड्रायर, ह्यूमिडिफायर, टोस्टर, ओवन, कॉफी मेकर और वैक्यूम क्लीनर. ऑलरेडी वी हैव सीन इन लास्ट लेक्चर. व्हाट आर द फॉर्म्स ऑफ एनर्जी? डिफरेंट टाइप्स ऑफ एनर्जी फॉर्म्स आर देयर. फर्स्ट इज द मैकेनिकल एनर्जी. व्हाट इज मीन बाय मैकेनिकल एनर्जी? What is mean by, who will tell what is mean by mechanical energy? Anyone? What is mean by mechanical energy? Roll number 25. What is mean by mechanical energy? Mechanical energy is the power that object gets position or motion. Object gets from its position or motion. Okay. Next, Azim Konsante, what is mean by mechanical energy? It is the sum of kinetic energy and potential energy to do the work. Okay, very good. So, mechanical energy is a power that an object gets from its position and motion. There are two main types of mechanical energy. Definition of mechanical energy is different and two main types are different. So definition of energy is a mechanical energy is a power that an object gets from its position and motion. So there are mainly two types of mechanical energy. First is a motion energy and second is a stored mechanical energy. So motion energy is also called as a kinetic energy, and potential energy, it is in the form of stored energy. So it is also called as a stored energy or potential energy. So mechanical energy is the sum of kinetic energy and potential energy. What is the example? When we are switching the fan, the electric motor starts to convert the electrical energy into mechanical energy, and the mechanical energy then gives to the fan blades and the ability to do work, and hence they start the rotating. It is the example of mechanical energy. Chemical energy is nothing but it is stored in the bonds between the atom of the compounds. If the bonds are broken, the energy is released and can be converted into the other form. For example, coal. Combustion of reaction converts chemical energy into light and heat. Second example is a wood. Combustion reaction converts chemical energy into light and heat. What is mean by electrical energy? Who will tell what is mean by electrical energy? Anyone? What is mean by electrical energy? Roll number 13. Roll number 13. Roll number 14. Electrical energy. Roll number 9. What is mean by electrical energy? Electrical energy. Am I audible? Am I audible? Unmute Karani Sangha. What is mean by electrical energy? Yes, ma'am. Sangha. Yes, ma'am. Manar. Electrical energy chi definition sangha. What is mean by electrical energy? Electric energy moves electron flow through wire to create electric energy current. Okay. Electrical energy is the energy of moving electrons, and electrons flows through the wire to create the electric current. An example is a battery. Next, what is mean by thermal energy? Thermal energy. Roll number 64. What is mean by thermal energy? Ayaka 64. What is mean by thermal energy? 65. What is mean by thermal energy? Roll number 65. Roll number 64. Ayat ka 64.
61 काइनेटिक पर एनर्जी एसोसिएटेड विथ, सॉरी मोठ्याने सांगा जरा. काइनेटिक एनर्जी एसोसिएटेड विथ रैंडम मोशंस. काइनेटिक एनर्जी असोसिएटेड विथ रैंडम मोशन. ओके, इट इज नथिंग बट थर्मल. थर्मल एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड एज विच एनर्जी? थर्मल एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड एज हीट एनर्जी. करेक्ट. थर्मल एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड एज हीट एनर्जी एंड इट इज क्रिएटेड फ्रॉम द वाइब्रेशन ऑफ एटम्स एंड मॉलिक्यूल्स विद इन द सब्सटेंस एंड द फास्टर दे मूव द मोर एनर्जी दे पजेस एंड दे बिकम हॉट एंड थर्मल एनर्जी. सो वी आर कॉलिंग थर्मल एनर्जी इज अ हीट एनर्जी. एंड फॉर एग्जाम्पल अ कप ऑफ हॉट चॉकलेट और अ कप ऑफ हॉट टी एंड बेकिंग इन एन ओवन. आपण जे काय बेक करतो बेकरीचे प्रोडक्ट असतील किंवा अजून काय बेक करतो ओव्हन मध्ये ते काय आहे हीट एनर्जी किंवा थर्मल एनर्जी अँड हीट फ्रॉम द हीटर. नेक्स्ट इज अ न्यूक्लिअर एनर्जी. हु विल टेल व्हॉट इज मीन बाय न्यूक्लिअर एनर्जी? न्यूक्लिअर एनर्जी आपण बघितलं तारापूरला, ऐकलं असेल तुम्ही तारापूरला न्यूक्लिअर प्लांट आहे. सो व्हॉट इज मीन बाय न्यूक्लिअर एनर्जी? रोल नंबर 34. What is meant by nuclear energy? Rule number 11. What is meant by nuclear energy? If I will not get response from your side, that rule number will be considered as a absent rule number. Henceforth. What is mean by nuclear energy? Roll number 1. आहेत का? Yes ma'am. हाँ, what is mean by nuclear energy? The energy released when nucleus combined or split apart. Okay. Nuclear energy is stored in the nucleus of atom and this energy is released when nuclei आर कंबाइंड. म्हणजे त्याचं कंबाईन करणं म्हणजे काय होतं? फ्युजन. और स्प्लिट अपार्ट मीन्स फ्युजन. अँड द न्युक्लिअर पॉवर प्लांट स्प्लिट द न्युक्लिअर ऑफ युरेनियम ऍटम टू प्रोड्यूस द इलेक्ट्रिसिटी. आपण न्युक्लिअर पॉवर प्लांट बघितला तर तो काय करतो? जे काय युरेनियम आहे त्याचे ऍटम आहेत ते काय करायचं काम करतं? त्याचं फ्युजन किंवा स्प्लिट अपार्ट करायचं काम करतं आणि त्याच्यापासून आपण काय करतो? प्रोड्यूस द इलेक्ट्रिसिटी. नेक्स्ट एनर्जी इज अ रेडियंट एनर्जी. व्हॉट इज also radiant energy is also called as light energy. Light energy. आणि अजून एक and also called as electromagnetic energy. Electromagnetic energy. Okay, very good. So radiant energy is also called as light energy or electromagnetic energy. MCQ type question असा येऊ शकतो. Radiant energy is also called as A light energy, B electromagnetic energy, C A and B and D none of the above. So answer is A and C. C, light energy and electromagnetic energy. So it is also known as light energy or electromagnetic energy. Radiant energy is a type of kinetic energy that travels in the waves. Radiant energy kutla form madhe aste? Waves form madhe aste. And the what is the example of radiant energy? जे काय एनर्जी फ्रॉम सन आपण जी काय येते ती कशामध्ये येते? वेवच्या स्वरूपात येते. आणि जे काय एक्सरे आहेत किंवा मी तुम्हाला सांगितलं सकाळी आपण की सिटी स्कॅन करतो आपण ते सुद्धा एक काय रेडियंट एनर्जीचे एक्झाम. नेक्स्ट साऊंड एनर्जी. बर्ड्स चिव चिव करतात तर ते सुद्धा काय? त्यांचा आवाज आपल्याला ऐकू येतो म्हणजे कुठेतरी साऊंड एनर्जीमुळे तो आपल्याला ऐकू येतो तर ते सुद्धा काय झालं? एक्झाम्पल ऑफ साऊंड एनर्जी. सो साऊंड एनर्जी इज द मुवमेंट ऑफ एनर्जी थ्रू द सबस्टन्स अँड इट मूव्ह इन अ वेव. मुवमेंट होते म्हणजे काय होते? मोबाईल एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ठेवतो त्याला मुवमेंट म्हणतो. पण ही जी काही मुवमेंट आहे त्या सबस्टन्स मधून कोणत्या फॉर्म मध्ये होती? वेव्हच्या फॉर्म मध्ये होती. मीन्स साऊंड एनर्जी इज द मुवमेंट ऑफ एनर्जी थ्रू द सबस्टन्स. बट दिस मुवमेंट इज इन द फॉर्म ऑफ वेव्स. दिस मुवमेंट इज इन द फॉर्म ऑफ वेव्स अँड इट प्रोड्युस्ड वेन फोर्स मेक्स अन ऑब्जेक्ट ऑर सबस्टन्स व्हायब्रेट. ज्या फोर्समुळे जो काय ऑब्जेक्ट असेल तो काय होऊ शकते? व्हायब्रेट होतो. त्यावेळी साऊंड एनर्जी निर्माण होते. सो देर आर युजली मच लेस एनर्जी इज इन साऊंड दॅन इन अदर फॉर्म्स ऑफ एनर्जी. अँड फॉर एक्झाम्पल अँड एअर कंडिशनिंग फॅन्स. आपण ए सी लावतो
तर त्याचे फॅन्स असतात, त्या फॅन्सचा आवाज येतो थोडासा, त्याला साऊंड एनर्जीचं एक्झाम्पल म्हणू शकतो. किंवा इन एअरप्लेन टेकिंग ऑफ, ते एक एक्झाम्पल झालं साऊंड एनर्जीचं. याचा युनिट ऑफ एनर्जी इज जूल. 1 जूल इज इक्वल टू 1 न्यूटन मीटर. हे बेसिक आहे, लक्षात ठेवा. ह्याच्यावर सुद्धा क्वेश्चन येऊ शकतात. 1 जूल ऑफ वर्क इज इक्वल टू 1 न्यूटन ऑफ फोर्स इन टू 1 मीटर ऑफ डिस्टन्स. अँड व्हॉट इज द युनिट ऑफ पॉवर? वॅट. अँड व्हॉट इज मीन बाय वॅट? जूल पर सेकंड. व्हॉट इज मीन बाय वॅट? जूल पर सेकंड. नेक्स्ट बघितलं आपण पॉवर, इट इज डिफाइंड एज रेट ऑफ डुईंग वर्क. अँड याचा युनिट ऑफ पॉवर इज वॅट ऑर किलो वॅट. हे आपण लास्ट लेक्चरला बघितले. नेक्स्ट, हाऊ टू कॅल्क्युलेट एनर्जी कन्झम्पशन? व्होल्ट इन टू एम्पियर इज इक्वल टू वॅट. किलो वॅट मीन्स 10^3. मेगावॅट मीन्स किती? 1 मेगावॅट इज इक्वल टू हाऊ मच वॅट? 10^6. 10^6. अँड 1 गिगावॅट इज इक्वल टू हाऊ मच वॅट? 10^9. हे लक्षात ठेवा. नेक्स्ट, फॉर्म्स अँड कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ एनर्जी सोर्सेस. सो एनर्जी इज डिफाइंड एज कपॅसिटी टू डू वर्क ऑर एबिलिटी टू डू वर्क. एनर्जी इज अवेलेबल इन नेचर इन द डिफरंट फॉर्म्स. सम पार्ट इट कॅन बी यूज डायरेक्टली, सम पार्ट वी हॅव टू नीड कन्वर्ट इन टू द युजेबल फॉर्म. अँड द एनर्जी कॅन बी प्रेझेंट इन कन्व्हेक्शनल अँड नॉन कन्व्हेक्शनल फॉर्म. व्हॉट इज मीन बाय कन्व्हेक्शनल एनर्जी? व्हॉट इज मीन बाय कन्व्हेक्शनल एनर्जी? कन्व्हेक्शनल इज ऑल्सो कॉल्ड एज नॉन रिन्युएबल. नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस, करेक्ट. अँड नॉन कन्व्हेक्शनल एनर्जी इज ऑल्सो कॉल्ड एज renewable energy sources, correct. And the energy is important factor that contributes that countries having more amount of energy and rated as the more developed country. म्हणजे जिथे एनर्जी जास्त आहे ज्या कंट्री मध्ये, त्या कंट्रीला आपण काय रेट करतो? ती डेव्हलप्ड कंट्री आहे म्हणून त्याला रेट करतो. सो दिस इज रिलेटेड टू एनर्जी. नेक्स्ट, इम्पॉर्टन्स ऑफ एनर्जी. Already we have seen in last lecture, it is needed for the development of country. It is needed to run machine devices, equipments, domestic appliances, industry equipments. This is a fundamental need to the quality of life, and this is important in industrial sector, and it is important for required to do work. It is the importance of energy. Next is classification of energy sources. So based on the usability, primary, secondary, based on traditional use, conventional, non-conventional, based on long-term availability, non-renewable, renewable, based on commercial application, commercial, non-commercial, and based on origin, fossils, nuclear, hydro, solar, wind, biomass, geothermal, wave, ocean, thermal ocean, and wave. These are the classification of energy resources. So it can be classified in several types, meaning primary, secondary, commercial, non-commercial, renewable, non-renewable, and conventional, non-conventional. So we will see one by one what is mean by primary energy and secondary energy sources. What is mean by primary energy and secondary energy sources? Energy can be classified into different types based on the criteria. So first criteria is a primary and secondary energy sources. Second criteria is a commercial and non-commercial energy sources. Third criteria is a renewable and non-renewable energy sources. So we will see first criteria, what is mean by primary energy sources. These are the energy sources which are found or stored in nature. Primary manje kay, tacha aplyala kayis karaycha nahi. Already te kuta ahet, available ahet. Kuta ahet available, nature madhe available ahet. So for example, coal, oil, natural gas, uranium, geothermal energy, and biomass. These are the example of primary energy sources. So now secondary energy sources. What is mean by secondary energy sources? These are the energy sources which are converted from the primary energy sources by any process. Ekada aplyala conversion karayche, tyasathi konti tari process lagti. So these are the energy sources which are converted from primary energy sources, from primary energy sources and applying any process. For example, electricity kiwa steam kiwa heat, these are the example of secondary energy sources. Electricity aplyala convert karavi lagti directly, mithi ka aplyala nahi.
स्टीम कन्वर्ट करावी लागते. त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, पहिल्यांदा स्टीमचं डायरेक्टली रूपांतर होतं का, पहिल्यांदा आपल्याला वॉटर पाहिजे, त्यासाठी हीट पाहिजे. मग तुम्ही काय करू शकता, स्टीम जनरेट करू शकता. किंवा हीट एखादी पाहिजे असेल तर त्यासाठी इलेक्ट्रिसिटी इम्पॉर्टंट आहे हीट जनरेट करण्यासाठी. सो दीज आर द सेकंडरी एनर्जी सोर्सेस. नेक्स्ट इज अ कमर्शियल अँड नॉन कमर्शियल एनर्जी सोर्सेस. व्हॉट इज मीन बाय कमर्शियल एनर्जी सोर्सेस? दीज आर द एनर्जी सोर्सेस विच आर अवेलेबल इन मार्केट. कमर्शियल म्हणजे दिस इज रिलेटेड टू द मार्केट. दीज आर द एनर्जी सोर्सेस विच आर अवेलेबल इन मार्केट अँड कॅन बी परचेस्ड ऍट डेफिनेट प्राइस फ्रॉम द प्रोड्युसिंग एजन्सी. म्हणजे आपण ते विकत घेऊ शकतो, ते अवेलेबल आहेत मार्केटमध्ये आणि आपण पैसे देऊन ते काय करू शकतो, विकत घेऊ शकतो. फॉर एक्झाम्पल आपण इलेक्ट्रिसिटी वापरतो, त्याचं बिल भरतो, दिस इज कमर्शियल एनर्जी सोर्स. कोल आपण मार्केटमधून जाऊन कोल विकत घेऊ शकतो, दिस इज ऑल्सो एक्झाम्पल ऑफ कमर्शियल सोर्स. नॅचरल गॅस ऑलरेडी तो नॅचरल गॅस पण आपण काय करतो, मार्केटमध्ये अवेलेबल आहे तो घेऊ शकतो. किंवा ऑइल आपण वापरतो ते पण आपण परचेस करू शकतो. तर ते काय झाले, कमर्शियल एनर्जी सोर्सेस झाले. जे काही एनर्जी सोर्सेस आर अवेलेबल इन मार्केट अँड कॅन बी परचेस्ड ऍट डेफिनेट प्राइस. एक प्राइस ठरली आहे त्याची, आपल्याला घ्यायची. प्रोड्यूस जे काही प्रोड्यूस करतात त्यांच्याकडून आपल्याला काय करायचं, ती घ्यायची एखाद्या डेफिनेट प्राइसला. फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रिसिटी, कोल, नॅचरल गॅस अँड ऑइल. आता नॉन कमर्शियल एनर्जी सोर्सेस. नॉन कमर्शियल एनर्जी सोर्सेस म्हणजे काय असणार आहे, आता हे आहे अवेलेबल आहे मार्केटमध्ये आणि परचेस करू शकतो. आता नॉन कमर्शियल म्हणजे काय असणार आहे, दीज आर द एनर्जी सोर्सेस विच आर नॉट अवेलेबल इन मार्केट, कमर्शियल मार्केट अँड ऍट द डेफिनेट प्राइस. म्हणजे ते आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल नाही, आपण त्याची प्राइस देऊ शकत नाही. अँड दीज आर अवेलेबल इन नेचर ऍट फ्री ऑफ कॉस्ट. हे नेचरमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहेत. फायरवूड, आपल्याला जळण्यासाठी लाकूड पाहिजे तर ते आपण विकत आणतो, ठीक आहे एखादा विकत असेल तर. पण आपल्याला आपल्या सपोज झाड आहेत आपल्या इथं, आपल्या आपण ते तोडून आपल्या आपण तो त्याचा काय करू शकतो, यूज करू शकतो. किंवा अॅग्रो वेस्ट, आपल्या घरी काय म्हशी असतील, गाई असतील, त्याचा आपण काय करू शकतो, वेस्ट जमा करू शकतो. त्यासाठी आपल्याला वेगळे पैसे द्यावे लागत नाही. सोलार एनर्जी आहे, आपल्या आपण सोलार एनर्जीला कोणाकडून पैसे द्यावे लागतात का सोलार एनर्जी घ्यायला आपल्याला? नाही, ऑलरेडी सन आपल्याला काय करतो, ती एनर्जी प्रोव्हाइड करतोय. म्हणून ती काय आहे, नॉन कमर्शियल एनर्जी सोर्स आहे. विंड एनर्जी, वाऱ्यापासून आपण तयार करतोय एनर्जी. तर वारा सुटण्यासाठी आपल्याला कुठले पैसे द्यावे, ते ऑलरेडी इट इज अवेलेबल इन नेचर ऍट फ्री ऑफ कॉस्ट. त्याच्यापासून आपण काय करतोय, पुढचं त्याची प्रोसेस करतोय. म्हणून त्याला काय म्हणायचंय, नॉन कमर्शियल एनर्जी सोर्सेस. फायरवूड, अॅग्रो वेस्ट, सोलार एनर्जी, विंड एनर्जी अँड अॅनिमल वेस्ट, दीज आर द एक्झाम्पल ऑफ नॉन कमर्शियल एनर्जी सोर्सेस. सो व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन कमर्शियल एनर्जी सोर्सेस अँड नॉन कमर्शियल एनर्जी सोर्सेस? These energy sources available in market, these are the not available in market. It can be purchased at definite price, it cannot be purchased at definite price. And the example of commercial energy sources are electricity, coal, natural gas and oil. And the example of non-commercial energy sources are firewood, agro waste, solar energy, wind energy and animal waste. This is related to commercial and non-commercial energy sources. So next is the main important part, renewable and non-renewable energy sources. So what is mean by renewable energy sources? In word itself, त्याच्यामध्येच काय आहे ते आपल्याला त्याची डेफिनेशन सांगते. Renewable. Renewable म्हणजे काय, तर जे अगेन अँड अगेन वी कॅन यूज, दॅट इज नथिंग बट रिन्युएबल. सो दीज आर द एनर्जी सोर्सेस विच कॅन जनरेट अगेन अँड अगेन अँड कॅनॉट एक्झॉस्ट आफ्टर यूज. जे काही एनर्जी सोर्सेस आहेत ते एनर्जी सोर्सेस आपण काय करू शकतो, अगेन अँड अगेन आपण वापरू शकतो, जनरेट करू शकतो, त्याला आपण रिन्युएबल एनर्जी सोर्स म्हणतो. व्हॉट इज द एक्झाम्पल, सोलार एनर्जी, परत आपण यूज करू शकतो अगेन अँड अगेन. विंड एनर्जी, बायोमास एनर्जी, जिओथर्मल एनर्जी, ओशियन एनर्जी, टायडल एनर्जी अँड हायड्रो एनर्जी. आपण हे वन बाय वन कधी बघणार आहे, आता ह्याचे चॅप्टर आहेत वन बाय वन, आपण त्यावेळी काय बघणार आहे हे परत अजून एकदा आपण बघणार आहे की वन बाय वन व्हॉट इज एक्झॅक्टली व्हॉट इज मीन बाय सोलार एनर्जी, एक्झॅक्टली व्हॉट इज विंड एनर्जी, आपण कसं स्टोअर करतो, काय त्याचे ऍडव्हान्टेजेस, काय डिसएडव्हान्टेजेस, त्याच्यावरचे एक्झाम्पल्स हे आपण ज्या त्या चॅप्टरमध्ये बघणार आहोत. तर रिन्युएबल एनर्जी कळालं की इन म्हणजे बेसिक पहिल्यांदा काय पाहिजे माहिती, रिन्युएबल एनर्जी.
जनरेट होती, अगेन एंड अगेन जनरेट करता येते, कॅनॉट एक्झॉस्ट आफ्टर द यूज. अँड नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्स, दीज आर द एनर्जी सोर्सेस विच एक्झॉस्ट आफ्टर यूज अँड कॅनॉट जनरेट अगेन अँड अगेन. म्हणजे आपण ते जनरेट सारखे सारखे करू शकत नाही. आणि विच एक्झॉस्ट आफ्टर यूज म्हणजे ते संपून जातात एका ठराविक यूज नंतर. तसं हे कॅनॉट एक्झॉस्ट आफ्टर यूज म्हणजे सोलर एनर्जी संपणार आहे का कधी, म्हणजे जे काही सन आहे तो आपल्याला सन वेव्स जो देतो ते संपणार आहे का कधी, नाही. वारं कधी थांबणार आहे का, नाही. तसंच नॉन रिन्युएबल मध्ये आपण काय करू शकतो, ते एकदा संपलं की परत त्याचं रियूज करू शकत नाही. तर सो कोल, क्रूड ऑइल, नॅचरल गॅस, टार सँड, ऑइल शेल अँड न्यूक्लिअर एनर्जी. तर न्यूक्लिअर एनर्जी हे नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सचं एक्झाम्पल आहे. ते काय एकदा संपली की आपण परत जनरेट, म्हणजे जनरेट करू शकतो पण त्याचा यूज कॅनॉट जनरेट अगेन अँड अगेन. यूज करू शकतो त्याचा पण जनरेट परत एकदा सारख्या सारख्या करू शकत नाही न्यूक्लिअर एनर्जी आपण. सो दिस इज नथिंग बट रिन्युएबल अँड नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. सो आता व्हॉट आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिन्युएबल एनर्जी? सस्टेनेबल आहे, टिकाऊ आहेत, त्या विल नेव्हर एक्झॉस्ट, संपणाऱ्या नाही आहेत त्या. लो ऑपरेटिंग अँड मेंटेनन्स कॉस्ट, जे काय ऑपरेटिंग कॉस्ट अँड मेंटेनन्स कॉस्ट आहे ते रिन्युएबल एनर्जी ची काय लो आहे. नो फॉसिल फ्युएल इज निडेड, जे काय फ्युएल लागतं म्हणजे इंधन लागतं म्हणजे कोळसा वगैरे असेल तसं त्याला म्हणजे गरज नाही येते. नो फॉसिल फ्युएल इज रिक्वायर्ड फॉर द रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. सो नो इलॅबोरेटेड अरेंजमेंट्स आर रिक्वायर्ड फॉर द ट्रान्सपोर्टेशन, हँडलिंग अँड स्टोरेज ऑफ फ्युएल्स ॲज निडेड इन कन्व्हेन्शनल पॉवर प्लांट्स. सो ह्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशनसाठी वेगळी गरज नाही आहे, त्यासाठी त्याच्या कॉस्टचा काही विषय नाही आहे ह्या रिन्युएबल एनर्जी सोर्सेस मध्ये. इट कॅन बी कन्व्हर्टेड डायरेक्टली टू द इलेक्ट्रिक एनर्जी थ्रू फोटोव्होल्टाईक सेल. आपण जी काही रिन्युएबल एनर्जी आहे ती फोटोव्होल्टाईक सेलचा यूज करून आपण डायरेक्टली इलेक्ट्रिकल एनर्जी मध्ये कन्व्हर्ट करू शकतो. अँड दिस एनर्जी सोर्सेस प्रोड्यूस नो वेस्ट प्रोडक्ट, ह्याच्यापासून वेगळे वेस्ट प्रोडक्ट होत नाही. अँड इट हॅज नो इम्पॅक्ट ऑन एन्व्हायरमेंट अँड इट्स पोल्युशन फ्री. म्हणजे बघा रिन्युएबल एनर्जीचं एक्झाम्पल एक घेऊया आणि त्याच्यानुसार बघूया आपण. आता सोलार एनर्जी घेतलं तर त्याचं आपण इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये सुद्धा रूपांतर करू शकतो, किंवा आपण भात शिजवण्यासाठी सोलार कुकर वापरतो त्यासाठी त्याचा यूज करू शकतो. सोलार हीटर असतील त्याचा पाणी तापवण्यासाठी त्याचा डायरेक्टली यूज करू शकतो. दीज एनर्जी सोर्सेस प्रोड्यूस नो वेस्ट प्रोडक्ट अँड सो इट हॅज नो इम्पॅक्ट. आता सोलार एनर्जी वापरली त्याचा एन्व्हायरमेंटवर काय परिणाम झाला का, एन्व्हायरमेंटवर काय त्याचा परिणाम आहे का? सोलार एनर्जी वापरली आपण सपोज पाणी तापवण्यासाठी, सोलार पॅनल तुमचा आहे वरती, सोलार हीटर आहे, तर त्याचा एन्व्हायरमेंटवर काय परिणाम झाला का? येस ऑर नो? नो नो. म्हणजेच ती काय आहे, इट इज अ पोल्युशन फ्री, त्याच्यापासून काय आपण पोल्युशन होत नाहीये. दिस इज वन ऑफ द ऍडव्हान्टेज ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. सस्टेनेबल, टिकाऊ आहे, इट विल नेव्हर एक्झॉस्ट, लो ऑपरेटिंग अँड मेंटेनन्स कॉस्ट. Low operating and maintenance cost. It has low operating and maintenance cost. No fossil fuels are needed. No elaborated arrangement are required for the transportation, handling and storage of fuel as the needed of conventional power plant. And it can be directly converted into the electric energy using the photovoltaic cell. And these energy sources produces no waste products. So it has no impact on environment. म्हणजे हे energy sources waste product प्रोड्यूस करतच नाही, त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट एन्व्हायरमेंटवर होत नाही. आणि इम्पॅक्ट होत नाही म्हणजेच ते काय आहे, पोल्युशन फ्री आहे. दीज आर द ऍडव्हान्टेजेस ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. मग डिसएडव्हान्टेजेस काय असतील? व्हॉट इज द डिसएडव्हान्टेजेस ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस सांगा एनीवन. फॉर एक्झाम्पल घ्या सोलार, सांगा लिमिटेशन काय असतील रिन्युएबल एनर्जी सोर्स. एनी वन डिसएडव्हान्टेजेस ऑर लिमिटेशन काय असेल? एनी वन सॉरी इनिशियल कॉस्ट इज हाय. ओके करेक्ट. इट इन्व्हॉल्व म्हणजे जे काही इनिशियल कॉस्ट आहे ती हाय आहे स्टोरेज करण्याची. ओके नेक्स्ट करेक्ट. नेक्स्ट कॅपिटल कॉस्ट पण ह्याची हाय आहे, इनिशियल कॉस्ट पण हाय आहे. किंवा आता सोलार धरलं तर अवेलेबिलिटी जी आहे ती व्हॅरी होती कशानुसार, टाइम ऑफ द डे. मला जर संध्याकाळी गरम पाणी पाहिजे असेल किंवा सॉरी समर मध्ये सोडून
ह्याच्यामध्ये पावसाळ्यात मला गरम पाणी पाहिजे असेल तर सोलार कूलर तुमचं हीटर देणार आहे का? गरम पाणी देणार आहे का? नाही. सो इट इज अवेलेबिलिटी व्हॅरीज वाईडली विथ द टाइम ऑफ द डे मंथ अँड ड्युरिंग द इयर. म्हणजे ते मंथ वर डिपेंड आहे, तुमचा डे वर डिपेंड आहे. सपोज रात्री तुम्हाला पाहिजे असेल तर ते गरम पाणी राहणार आहे का? नाही. म्हणजे काही काळापर्यंत राहतं पण परत अजून त्या पाण्याची जी काही इंटेन्सिटी आहे गरम होण्याची ती संध्याकाळी नसणार आहे. म्हणजे इट डिपेंड्स ऑन टाइम फॉर इट विथ रिस्पेक्ट टू डे, विथ रिस्पेक्ट टू मंथ और विथ रिस्पेक्ट टू इयर. तर ते सुद्धा काय एक लिमिटेशन आहे. किंवा हाय कॉस्ट सांगितलं तर स्टोरेज आपण करू शकत नाही जास्त अँड नॉन अवेलेबिलिटी ऑफ सन शाईन इन अवर्स. म्हणजे जर सूर्यच नसेल काही काही वेळी पावसाचं वातावरण असेल सूर्यच नसेल तर सुद्धा आपण काय करू शकतो ते वापरू शकत नाही तो सोर्स. अँड इट नीड्स व्हेरी लार्ज कलेक्टर एरिया. म्हणजे ती कलेक्ट करण्यासाठी आपल्याला एक लार्ज कलेक्टर पाहिजे ते हे करण्यासाठी आपल्याला ती एनर्जी मिळवण्यासाठी. म्हणून ते सुद्धा काय आहे त्याचं लिमिटेशन. अँड इट्स डायल्यूट सोर्स ऑफ एनर्जी. हा काय एनर्जीचा डायल्यूट सोर्स ऑफ द एनर्जी. अवेलेबिलिटी व्हॅरीज वाईडली विथ द टाइम. नीड लार्ज करेक्टर. द इलेक्ट्रिसिटी जनरेशन कपॅसिटी स्टील नॉट लार्ज इनफ अँड लो इफिशियन्सी लेवल टेक्स अ लॉट ऑफ स्पेस टू इन्स्टॉल. सोलार पॅनल बघा कुठे बघितले असतील, सोलार हीटर बघा, त्याची स्पेस जी आहे इन्स्टॉल करण्याची ती काय आहे? जास्त आहे. मग त्यामुळे ते काय असणार आहे? इन्स्टॉलेशन जास्त आहे म्हणजे एक्सपेन्सिव्ह काय असणार आहे ते? सॉरी, ते काय असणार आहे? एक्सपेन्सिव्ह असणार आहे त्याची स्टोरेज कॉस्ट. अँड इट स्टील जनरेट पोल्युशन. काही काही वेळी हे एवढं सगळं करून सुद्धा काही ठिकाणी त्याचं थोडंसं पोल्युशन होतं. दिस इज डिसएडव्हान्टेजेस ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. नेक्स्ट इज अडव्हान्टेजेस ऑफ नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. आता बघितले ते कशाचे बघितले? रिन्युएबल एनर्जी सोर्सेसचे. आता अडव्हान्टेजेस ऑफ नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. तर व्हॉट इज द अडव्हान्टेजेस? लेस इनिशियल किंवा कॅपिटल टू इन्स्टॉल. लेस इनिशियल कॉस्ट किंवा कॅपिटल कॉस्ट आहे ती इन्स्टॉल करण्यासाठी आहे. अवेलेबिलिटी थ्रू आउट द इयर सेम असती. त्याचं एकदा ठरलं तुमचं की ते नॉन रिन्युएबल एनर्जी पासून आहे तर त्याची अवेलेबिलिटी 24 अवर्स मंथ्स अँड इयर्स तुम्हाला अवेलेबल असणार आहे. हॅव हाय एनर्जी आउटपुट. एनर्जी आउटपुट जे आहे ते हाय आहे. कॉम्पेटेबिलिटी अँड इझी टू ट्रान्सपोर्ट अँड इझी टू स्टोअर. ट्रान्सपोर्ट करण्यासाठी सोपं आहे आणि स्टोअर करण्यासाठी पण सोपं आहे. मीन्स ऑल काइंड ऑफ नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस हॅव मेन ऍडव्हान्टेजेस ऑफ बिंग अफोर्डेबिलिटी अँड असेसिबिलिटी. अँड द ऍडव्हान्टेजेस ऑफ अवेलेबिलिटी थ्रू आउट द इयर इज अनलाईक द रिन्युएबल एनर्जी सोर्सेस विच आर आयदर इन सीझन. सीझन वाईज आहे का? हे नाहीये. कोणत्याही सीझन मध्ये तुम्हाला ही अवेलेबल होणार आहे. अँड मोस्ट ऑफ द नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस हॅव हाय एनर्जी आउटपुट विच इज नॉट ऑब्झर्व्ड इन द रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. अँड नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस आर इट्स कॉम्पॅटिबिलिटी अँड ट्रान्सपोर्ट ओव्हर अ लॉंग डिस्टन्स. And it could not be carried over a long distance without much difficulties. And the non-renewable energy sources can be stored easily. These are the advantages of renewable energy sources. Now tell me disadvantages of non-renewable energy sources. Non-renewable energy sources. Sangha, what are the disadvantages? Anyone? What is the disadvantages? Konte disadvantages ahet ka? Disadvantages konte? What is the disadvantages? Roll number 47. What is the disadvantages? Pollution create to the madam. Pollution. डिसएडव्हान्टेजेस. मी सॉरी, मी काय विचारते तुम्हाला? हा, डिसएडव्हान्टेजेस मेंटेनन्स जास्त आहे मॅडम. ते परत कॉस्ट. पोल्युशन जास्त आहे. हायली पोल्युटिंग सोर्सेस. नो रिप्लेसमेंट आफ्टर युज. आपण एकदा युज केला की त्याची रिप्लेसमेंट नाहीये. राईज इन टेम्परेचर ड्यू टू द ग्रीन हाऊस अक्युम्युलेशन. टेम्परेचर कसं ह्यामध्ये जास्त आहे
आणि नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस म्हणजे काय, एकदा संपले की परत त्याचा यूज होत नाही. वन्स नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्स इज यूज्ड, इट कॅन नॉट बी रिप्लेस्ड अगेन. अँड नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्स इज हायली पोल्युटिंग सोर्स अँड इट इन्क्रीज द ग्रीन हाऊस गॅसेस. ग्रीन हाऊस गॅस काय होतं, पोल्युशनमुळे काय होतोय, जास्त होतोय, इन्क्रीज द ग्रीन हाऊस गॅसेस. अँड द नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्स इज रिस्पॉन्सिबल फॉर ऑल काइंड ऑफ नॉन बायोग्रेडेबल मटेरियल अक्युम्युलेशन. अँड द एक्सपोजर इज ऑफ नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस हॅज इन्क्रीज द लेवल ऑफ पोल्युशन अँड राईज इन टेम्परेचर ड्यू टू द ग्रीन हाऊस. जो काही ग्रीन हाऊस गॅसेस आहेत त्याच्यामुळे काय होतंय, टेम्परेचर राईज होते. सो दीज आर द डिसएडव्हान्टेजेस ऑफ नॉन रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. नेक्स्ट, कॅरेक्टरिस्टिक ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक, आपण फॉर्म्स अँड कॅरेक्टरिस्टिक ऑफ एनर्जी सोर्सेस असा फर्स्ट बीट आहे आपलं. तर त्यामधलं व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस, लार्ज अमाऊंट मध्ये अवेलेबल आहेत, इनएक्झॉस्टिबल सोर्स आहे, क्लीन सोर्स ऑफ एनर्जी म्हणजे विदाउट काय पोल्युशन होत नाही, क्लीन सोर्स ऑफ एनर्जी आहे हा, लो डेन्सिटी आहे, डायल्यूट सोर्स ऑफ एनर्जी आहे, हाय कॉस्ट ड्यू टू द लार्ज कलेक्शन एरिया. जो काही कलेक्शन एरिया आहे तो त्याचा काय आहे, लार्ज आहे, त्यामध्ये कॉस्ट काय आहे, हाय आहे. अवेलेबिलिटी व्हॅरीज विथ द टाइम, फॉर एक्झाम्पल इंटरमिटंट सोर्स ऑफ एनर्जी. अँड द ऍडिशन कॉस्ट ड्यू टू द स्टोरेज रिक्वायर्ड, ऍडिशनल कॉस्ट आहे ती स्टोरेज रिक्वायरमेंट मध्ये अजून काय त्याची हाय आहे. दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. व्हॉट आर द कॅरेक्टरिस्टिक्स, लार्ज इनएक्झॉस्टिबल सोर्स, क्लीन सोर्स ऑफ एनर्जी, लो डेन्सिटी, dilute source of energy, high cost due to the large collection area, availability varies with the time, म्हणजे आपण टाइम नुसार ते चेंज होतात म्हणून त्याला काय म्हटलंय, availability varies with the time and additional cost due to the storage requirement. dilute source of energy म्हणजे सौम्य सोर्स, सौम्य म्हणतो ना आपण, dilute म्हणजे सौम्य, डायल्यूट सोर्स ऑफ एनर्जी आहे कुठला, रिन्युएबल एनर्जी सोर्स. दीज आर द कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. सो होमवर्क इज फाइंड डिफरन्स बिटवीन नॉन रिन्युएबल अँड रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. डिफरन्स बिटवीन, प्लीज राईट डाऊन होमवर्क फॉर टुमारोज. फाइंड डिफरन्स बिटवीन नॉन रिन्युएबल अँड रिन्युएबल एनर्जी सोर्सेस. अँड नोटबुक मध्ये दोन पार्ट मध्ये डिवाइड करायचं, एका ठिकाणी नॉन रिन्युएबल लिहायचं, दुसऱ्या ठिकाणी रिन्युएबल एनर्जी सोर्सेस लिहायचं आणि डिफरन्स लिहायचा. तो डिफरन्स तसाच व्यवस्थित ठेवायचा ऍट द लास्ट. मागच्या वेळी मी कसं डायग्रामचं तुम्हाला एक पीडीएफ करायला सांगितली होती, तसंच यावेळी एक पीडीएफ करायला सांगणार आहे, त्यावेळी तो पाहिजे. जे पाठवणार नाही त्यांचे मार्क्स रिड्यूस होतील. दिस इज द होमवर्क फॉर नेक्स्ट लेक्चर. मी सांगते नेक्स्ट लेक्चरला काय आहे त्याचं, व्हॉट इज द एक्झॅक्टली डिफरन्स बिटवीन non-renewable energy sources and renewable energy sources. Up to this any doubt? No madam. Anyone? No ma'am. No ma'am.